नमस्कार, मी राजेंद्र उंजे. IBN लोकमतच्या या विशेष कार्यक्रमात तुमचं सगळ्यांचं स्वागत. आज आपण भेटतोय ते महाराष्ट्रातल्या अशा एका ज्येष्ठ कवीला, ज्याच्या प्रत्येक शब्दानी, त्या प्रत्येक शब्दातल्या अर्थानी आमचं बालपण, तुमचं बालपण आणि या पुढच्या पिढीचं बालपणही सुखावं असणार आहे. कारण या शब्दांचे जे अर्थ आहेत, या शब्दांमागची जी भावना आहे, ही कविवर्य मंगेश पाडगावकरांच्या वयाच्या 14व्या वर्षीपासूनची आहे. कारण तो भाव आज त्यांच्या 80 ओलांडल्यानंतर देखील आम्हाला पूर्णपणे दिसतो. तुम्ही आत्ता म्हणालात की आमचं बालपण माझ्या कवितामुळे सुखाचं गेलं, पण तारुण्याचं काय झालं? अर्थातच हा प्रश्न निश्चितपणे सरांचा असणार आहे. तारुण्याचं काय झालं? कारण तारुण्याचे बोल आम्हाला आमच्या प्रेमाची वेगळी दिशा दाखवून गेली, तेही सरांना मला विचारायचं आहे. कारण या सगळ्या विषयाला हात घालत असताना आणि स्पर्श करत असताना मला मुद्दामून सुरुवातीला सांगावंसं वाटेल. कविवर्य मंगेश पाडगावकर 70 वर्ष कविता लिहित आहेत. 30 पेक्षा अधिक कविता संग्रह त्यांचे झालेले आहेत. आणि पुरस्कारांची मांदियाळी नावं कोणती घ्यावीत हाच मुळात प्रश्न आमच्या पुढे येतो. त्यात प्रामुख्याने काही नावं मुद्दामून मला घ्यावीशी वाटतील. 1980 साली साहित्य अकादमीचा पुरस्कार, महाराष्ट्र सरकारचा महाराष्ट्रभूषण पुरस्कार आणि मध्य प्रदेश सरकारकडनं दिला जाणारा कबीर सन्मान, कुसुमाग्रज प्रतिष्ठानचा मानाचा राज्यात जो पुरस्कार समजला जातो तो जनस्थान पुरस्कार, आणि आत्ता सर्वोच्च असा मानला जाणारा, तुमच्या आमच्या सगळ्यांच्या जीवनाशी निगडीत असलेला पद्मभूषण पुरस्कारांनी सरांना सन्मानित करण्यात आलं आहे. आणि यानिमित्तानं सरांना भेटणं म्हणजे मला त्यांच्याच कवितेच्या 2 ओळी आठवतात, जागून ज्याची वाट पाहिली ते सुख आले दारी. सर, IBN लोकमतवर खूप स्वागत तुमचं. पद्मभूषण मिळाला, आजही कविता ही तितकीच तरुण आहे. जर तरुणाचा प्रश्न तुम्ही मला विचारलात, त्या कवितेविषयी आम्हाला काय सांगाल? त्याचा मला फार आनंद झाला आहे. आणि याचं एक कारण असं मी नेहमी सांगतो की मी आध्यात्मिक बोभाजी वगैरे मानत नाही. मला एवढा मोठा पुरस्काराचं काय, हातावर लिमलेटची गोळी ठेवलीत ना तरी मी आनंदाने ती खातो. वा, हा प्रत्येक गोष्टीतला आनंद तुम्ही खरं अधिक आत्मीयतेने सांगताय. आपल्याला याच आनंदामध्ये अधिक सहभागी करून घेण्यासाठी आणि सरांच्या कविता देखील सादर करण्यासाठी सोबत आहेत मिलिंद कुलकर्णी. मिलिंद कुलकर्णींनी गेली वर्षभर पाडगावकर सरांबरोबर 40 वेगवेगळे कार्यक्रम केलेले आहेत, त्याचं निवेदन त्यांनी केलं आहे. आणि त्याचसोबत वैभव जोशी, गीतकार, कवी, गझलकार, ज्यांनी पाडगावकरांच्या कवितेला आपल्या समोर ठेवून आपली शब्द संपदाची ती बहरली आहे, तो त्यांच्या काही कविता सरांच्या सादर करून या आपल्या कार्यक्रमामध्ये अधिक रंगत आलेल. सर, या निमित्तानं सुरुवात तुम्हाला कोणत्या कवितेने करावीशी वाटते जी आमच्यासाठी तुम्ही सादर करा? बोलगाणीतली असेल किंवा अजून कोणती असेल? एक मला हवी ती बात. ही कविता माझ्या विदूषक या कविता संग्रहातली आहे आणि कवितेचं नाव आहे जेव्हा आपण प्रेम करतो. ही कविता मी निवडली अशा करता, तुम्ही आत्ता बोलत असताना की तुम्ही माझ्या वयाचा 84 वगैरे उल्लेख केलेला आहे तो तेवढा खरा नव्हे हे माझी कविता ऐकताना तुम्हाला कळेल. जेव्हा आपण प्रेम करतो, जेव्हा आपण प्रेम करतो तेव्हा आपल्या शर्टाला खिसा नसतो. या बात आहे, तो तिचा असतो, ती त्याची असते. कुरूप गवई रंगून गाताना जसा सुंदर दिसतो तसे आपण सुंदर, जेव्हा आपण प्रेम करतो. कधीतरी केव्हा तरी कोणे एकेकाळी पण प्रेम करावे, असले जरी सांकेतिक तरी त्याने तिच्या चेहऱ्याला मुखचंद्र म्हणावे. त्याला असला 75 बेसिक तरी तिने त्याला हाक घालावी राजा म्हणून. तिच्या वाढदिवशी त्याने आणावा आठवणीने पाणी मारलेल्या जुईचा गजरा 10 पैशांचा, चांगल्या वस्तीत तो रात्री स्वस्त मिळतो. 6x10 खोलीत पोपडे उडालेल्या लंगड्या टेबला जवळच्या गंजल्या खाटेला त्यांनी दोघांनी म्हणावे शयन महाल. क्या बात, हे सगळे अगदी शपथ सांगतो खरे असतोय. हे सगळे अगदी शपथ सांगतो खरे असते, कारण जेव्हा आपण प्रेम करतो
तेव्हाच आपण खरे असतो चुकून एकदा. चुकून एकदा जेव्हा ती प्रेम करते तेव्हा ती त्याला गाणी म्हणून दाखवते कापऱ्या बेसूर आवाजात. त्यालाही ते सूर दिसतात पोपटी पालवी सारखे. त्यालाही ते सूर दिसतात पोपटी पालवी सारखे कारण तेव्हा तोच एक गाणे असतो. कारण तेव्हा तीच एक गाणे असते. मग पुढे जीभ भासते, ओठ करपतात, शिळ्या भज्यांचे करपट ढेकर येतात आयुष्याला, तोंडात दाटून येते कडू द्वेषाची थुंकी. पण तो थुंकत नाही जगावर, एकदा तरी गिळून टाकतो समजुतीने. कारण तिने शिवलेले असतात त्याचे तिच्या राजाचे दोनच फाटलेले जर्जर शर्ट पुन्हा पुन्हा, आणि तिच्या ठिगळ लावलेल्या पदराने त्याने सांधलेले असते एक आभार. क्या बात है, क्या बात है. तारुण्याची ती झलक आम्हाला अजूनही 84 वर्षात येते याचं हे प्रतीक आहे. मला मिलिंद तुझ्याकडे यायचं की जसं सरांनी ही एक प्रेमाची कविता वेगळ्या पद्धतीने समोर आणून दाखवली, 40 कार्यक्रम सरांबरोबर तू केलेस, आज सर सोबत असताना आणि पद्मभूषण त्यांना मिळाल्यानंतर काय भावना पहिली कवितेच्या रूपात आहेत? कवितेच्या रूपात म्हणजे सरांच्या बरोबर आणि सरांशिवाय सुद्धा कायम त्यांच्याच कवितेचा आधार घेऊन लोकांच्या टाळ्या घेतल्यात राजेंद्रजी. आज त्यांचीच कविता आधार घ्यावीशी वाटते आणि अतिशय ऑब्व्हियसपणे सरांनी म्हटलंय ती भावना आमची सरांच्याबद्दल आहे. इतकं दिलं तुम्ही मला, खरोखर आज माणूस केलं तुम्ही मला. पावसाळ्यात तर वर्षावाला मिती नव्हती, पावसाळ्यात तर वर्षावाला मिती नव्हती, माझी ओंजळ कधीसुद्धा रीती नव्हती. पण कधी उन्हाळ्याच्या वणव्यातही तुमचं प्रेम सरी झाल्या, मला शोधत घरी आल्या. इतकं दिलं तुम्ही मला, खरोखर आज माणूस केलं तुम्ही मला. तसा मी माझ्यातच गुंग होतो, तसा मी माझ्यातच गुंग होतो, स्वतःभोवती फिरण्यातच दंग होतो. मीच माझ्या खुशीचा रंग होतो, तरी तुम्ही मानून घेतलं, माझं मन जाणून घेतलं. इतकं दिलं तुम्ही मला, खरं सांगतो माणूस केलं तुम्ही मला. भिऊन माझ्या सावलीला पळत होतो, भिऊन माझ्या सावलीला पळत होतो, नको त्या वळणावर वळत होतो, एकलेपणात हताश होऊन जळत होतो. तुम्ही मला भिजवलं, हिरवंगार रुजवलं. इतकं दिलं तुम्ही मला, खरं सांगतो माणूस केलं तुम्ही मला. तुमचं प्रेम स्मरून इथून जाताना, तुमच्या मायेत चिंब भिजून नाहताना, तुमच्या समोर उभं राहून गाताना, मन असं भरून येतं, डोळ्यातून झरून येतं. डोळ्यात जेव्हा आसवा असतात तेव्हाच माणसं माणसं असतात. क्या बात है. इतकं दिलं तुम्ही मला, खरं सांगतो पाडगावकर माणूस केलं तुम्ही मला. क्या बात है. मिलिंद कुलकर्णी यांनी ही कविता इतकी छान वाचली आहे की मला आता भीती वाटते की कविता वाचनाच्या कार्यक्रमाला माझ्याऐवजी यांना बोलवतो की काय. कविता वाचनाच्या मुद्द्याकडे जर आपल्याला यायचं आहे, मला त्याआधी वैभवला विचारायचं की वैभव तू खरी जी कविता लिहायला सुरुवात केलीस ते आदर्श पाडगावकर सरांना मानून तू तुझी लेखणी पुढे केलेली आहेस. आज या क्षणाला सर तुझ्या सोबत आहेत, त्याप्रती तुझी कोणती कविता त्यांची म्हणून तू तिथे सादर करशील? आम्हाला सगळ्यांनाच सरांकडून प्रेरणा मिळत आली आहे. किंवा जो जो कुठला माणूस पहिल्यांदा नवीन लिहायला शिकतो तेव्हा सर्वप्रथम सरांची प्रेम म्हणजे प्रेम ही कविता त्याला भावून जाते आणि त्यातून अरे हा हा माणूस आपल्याला जे म्हणायचं आहे तेच इतक्या सहज मांडतो आहे आणि हे कदाचित आपल्यालाही शक्य होईल अशा पद्धतीने त्याला आत्मविश्वास मिळतो. परंतु ह्या बाबतीत जरी एखाद्या कुठल्या ओळीने पॉप्युलर झालेलं असलं तरीसुद्धा सरांनीच स्वतः एका दुसऱ्या कवितेत असं लिहून ठेवलेलं आहे की कशी ओळख तुमची निर्माण होत जाते पुढे. सर असं म्हणतात की एखादी ओळ चंद्राची कोर होते, एखादी ओळ नाचणारा मोर होते, एखादी ओळ चढणीचा घाट होते, एखादी ओळ ठुमकणारी वाट होते, एखादी ओळ स्वतःशीच लाजत असते, एखादी ओळ हळूच आपले डोळे पुसते, एखादी ओळ केशरी जंतर मंतर असते, एखादी ओळ दोघातले अंतर असते,
एखादी ओळ फुलपाखराच्या मागे धावते, एखादी ओळ अंधारात दिवा लावते, आणि सर शेवटी असं म्हणतात की एखादी ओळ सरीत भिजून चिंब होते आणि एखादी ओळ आपलंच प्रतिबिंब होते. त्या कवितेची मला आठवण झाली. आत्तापर्यंत अनेक आम्ही तुमच्या पॉप्युलर कविता ऐकल्या, त्यातली गाणी देखील पॉप्युलर, जी अजरामर कधीही त्याचा आस्वाद आम्ही विसरू शकणार नाही, इतकी ती गाणी लोकप्रिय आहेत, अवीट गोडीची आहेत. अशा कुठल्या कविता आहेत की ज्या कवितेतनं तुम्हाला अधिक स्फुरण पुढच्या वाटचालीसाठी मिळालं? पहिल्यांदा म्हणजे माझ्या वेगळेपणाची जाणीव वाचकानं किंवा श्रोत्यांना झाली ती माझी कविता म्हणजे मी 1952 साली मला वाटतं लिहिलेली आहे जिप्सी. जिप्सी जिप्सी हा माझा संग्रही आहे. त्याची पहिलं एकड सांगतो. हो चालेल. एक जिप्सी आहे माझ्या, जिप्सी जो आहे तो एके ठिकाणी कधी राहत नाही. किती सुंदर चांगलं ठरलं तरी तो तिथून जाऊन दुसरीकडे कुठेतरी तंबू घालणार, ती त्याच्यामध्ये असते. मला नेहमी असं वाटतं, मला त्या जिप्सीचं मी काय केलं आहे, मला असं वाटतं की कलावंतामध्ये हा जिप्सी असला पाहिजे. नाहीतर काय होतं, समजा माझ्या एक 4 कविता लोकांना आवडल्या, मग तसंच आवडावं म्हणून तेच दळण मी दळत बसतो, कळलं की नाही. पण जिप्सी हा मी सांगितलं की कितीही चांगलं स्थळ असलं, कितीही आनंदाचं असलं, तिथे चिकटून राहणार नाही, पुन्हा तो तंबू घेऊन गेला. तसं कलावंताचं पाहिजे, त्याने कुठेही चिकटून एका जागी राहता कमा नये, सतत त्याने सारखं नोमॅडिक असलं पाहिजे, नव्याचा शोध घेत राहिला पाहिजे, नव्या अनुभवाचा, नव्या अनुभवाचा आणि नव्या गोष्टींचा देखील शोध त्यांनी घेत राहिला पाहिजे. तुमच्या हातात मला विदूषक काव्यसंग्रह दिसतोय, त्याच्यातली तुमची आवडीची एक छान कविता हनीमून, ही कविता मी लिहिली आहे 13 एप्रिल 1963. अच्छा, म्हणजे किती वर्ष झाली? 50 वर्ष झाली जवळपास. म्हणजे त्या कवितेचं आता सुवर्ण महोत्सवी वर्ष साजरं करतोय आपण, ते पुन्हा आम्हाला ऐकायला मिळते. हनीमून. हनीमून. तो तिला म्हणाला आपण हनीमूनला जाऊ, लग्न झालं तेव्हा देखील कुठे जाणं जमलं नाही. ती हसली आणि म्हणाली वेडा कुठला, लग्नाला एकूण झाली 12 वर्ष, 3 मुलं पदरात पडली, तुझ्या कानाकडचे केस तुरळक तुरळक पिकू लागले, चुलीवरच्या वरणाला तिने चटकन फोडणी टाकली आणि चपळाईने परतली तव्यावरची भाकरी, मग तिने मुलांची उजळणी म्हणून घेतली, धाकट्याला भरवले, मोठ्याचे उद्यासाठी पाटी दप्तर भरून दिले, मधलीच्या गादीवरचे मेणकापड नीट केले, मुलांची जेवणं झाली त्यानेही धुमसत धुमसत घुम्याने जेवण केले. तो गेला 12 वर्ष ओलांडून खूप मागे लग्नापूर्वी. तो गेला 12 वर्ष ओलांडून खूप मागे लग्नापूर्वी चिंचेच्या झाडाखाली उभा होता वाट पाहत. चिंचेच्या अपॉइंटमेंट चिंचेच्या झाडाखाली, पण ती अपॉइंटमेंट चिंचेच्या झाडाखाली असली तरी आंबट नाही, गोड आहे. तो गेला 12 वर्षे ओलांडून खूप मागे लग्नापूर्वी चिंचेच्या झाडाखाली उभा होता वाट पाहत. तिने थोडा उशीर केला, फिरायला जाताना धुमसला, बोलला नाही, तिने मंधरणी केली, डोळ्यावर येणारे त्याचे हट्टी केस तिने मागे केले, हुंगून घेतले आणि हसून म्हणाली घुम्याजी राव बोला आता. तो हसला पोरासारखा पोट धरून. आठवताना त्याला वाटले सगळेच हुकले स्वप्न फुटले. आठवताना त्याला वाटले सगळेच हुकले स्वप्न फुटले, घामाने गंजी फ्रॉक पाठीला चिकटावे, तसे सगळे आयुष्य मनाला चिकटले. घामाने गंजी फ्रॉक पाठीला चिकटावे,
तसे सगळे आयुष्य मनाला चिकटले, न बोलता घुम्याने तो धुमसला, पंख्याचा वेग त्याने वाढवला, काळोखात शिणून त्याने डोळे मिटले, दुखावलेल्या मुलासारखा न रडता झोपी गेला. क्या बात है, क्या बात है. तिने सगळे स्वयंपाकघर आवरले, तिने सगळे स्वयंपाकघर आवरले, घड्याळाला चावी दिली, सकाळचा पेपर चाळला, मग ती खोलीत आली. त्याला सर्दी होईल म्हणून तिने पंखा बंद केला, त्याच्या अंगावरती हलके पातळ चादर ओढून घेतली, डोळ्यावरती आलेले त्याचे केस तिने हुंगले आणि हलकेच मागे केले, तिच्याही डोळ्यावर झोप आली. तिने हळूच डोळे मिटले, तिने हळूच डोळे मिटले. उद्याच्या भाजीसाठी काय घ्यावे याचा किंचित विचार करीत ती झोपेत बुडून गेली. क्या बात है, क्या बात है. 50 वर्षानंतर पुन्हा देखील त्या कवितेतलं ताजेपण आजही दिसून येतं. ह्या कवितेच्या सगळ्या अशाच फुलाऱ्यांमध्ये आपण भिजणार आहोत. कवितेंचा हनीमून खरा आता या हनीमूनच्या कवितेपासून सुरू झालाय. छोट्याशा ब्रेक नंतर परत येणार आहोत. पहा फक्त IBN लोकमत. ब्रेक नंतर तुमचं सगळ्यांचं स्वागत. जशा कविता आपण आता एक एक ऐकत जातोय, त्या त्यानुसार या कवितेकडे बघताना किंबहुना या कवितेतला अर्थ जाणून घेताना मलाही राहत नाहीये. त्यामुळे सरांची एक कविता बोल गाणीमधली, माणसं अजून गाऊ शकतात, हे मी दोन कडवे त्याचे सादर करतो आणि परत वैभवकडे जाणार आहे. शीळ घालीत माणसं अजून गाऊ शकतात, शीळ घालीत माणसं अजून गाऊ शकतात, हातात हात गुंफून अजून जाऊ शकतात. प्रत्येक वाट गोंगाटाच्या रानात घुसते, मोटारींच्या आवाजांनी खिळे ठोक कानात असते. प्रत्येक वाट गोंगाटाच्या रानात घुसते, मोटारींच्या आवाजांची खिळे ठोक कानात असते. पुढं सर म्हणतात, असं असलं तरी माणसं गाण्याला ताल अजून देऊ शकतात. वा, असं असलं तरी माणसं गाण्याला अजून ताल देऊ शकतात, शीळ घालीत माणसं अजून गाऊ शकतात, हातात हात घुंपून अजून जाऊ शकतात. मला जोडून तुला विचारायचं वैभव, की तू कवी आहेस, स्वतः गीतकार आहेस, काही चित्रपटांना गीतलेखन केलंयस, काही सिरियल्सला देखील तू टायटल सॉंग्स लिहिलेले आहेस. एक गीतकार आणि कवी म्हणून पाडगावकर सरांच्या एवढ्या सगळ्या कविता समोर ठेवून तू स्वतःला आपल्याला पाहिलेलं आहेस, तुला आज काय वाटतं? राजेंद्र, फार चांगला प्रश्न आहे हा. मला म्हणजे अलीकडे ह्या प्रश्नाचं उत्तर मिळालंय असं आपण म्हणू शकतो. की कविता आणि गीत यातला फरक काय ह्याचा शोध घेत असताना एके दिवशी माझ्या अचानक लक्षात असं आलं की तुम्ही गीतकार म्हणून गीत जे लिहिता ते जर तुम्हाला त्या चालीशिवाय, त्या संगीताशिवाय कुठल्याही काव्यवाचनाच्या कार्यक्रमात कविता म्हणून जर सादर करता येत असेल तर त्याला एकाच वेळी तुम्ही कविता आणि खरं भावगीत किंवा इतर कुठल्याही प्रकारचं गीत म्हणू शकता. तर त्या शब्दांची खरी ती खरी शब्दांची ताकद. आत्ता मी म्हणजे जेव्हा मी पाडगावकर सरांच्या सगळ्या कविता वाचायला घेतल्या तेव्हा माझ्या लक्षात आलं की मी यांचं कुठलंही भावगीत मी सहज कविता म्हणून कुठल्याही कार्यक्रमात सर सादर करू शकतो आणि ती उत्तम कविता म्हणून आजही तुम्ही जर जोखून पाहिलं तर उत्तम कविता म्हणून जाऊ शकते. उदाहरणार्थ मी तुम्हाला सांगतो, माझं अत्यंत आवडतं गाणं आहे चालीमुळे, गायनामुळे, पण कविता म्हणून मी सादर करतो ती. की सर असं म्हणतात की जाहल्या काही चुका अन सूर काही राहिले. क्या बात है. त्याला उद्देशून लिहिलेलं आहे, परमेश्वराला उद्देशून लिहिलेले हे शब्द आहेत. जाहल्या काही चुका अन सूर काही राहिले, तू दिलेले गीत माझे आवडीने गायले. आता मी ही कविता म्हणून सादर करतोय, म्हणजे याच्या मागे चाल आपल्याला काही काही नाहीये. चांदण्याच्या मोहराने रात्र केव्हा दाटली, तुम्ही शब्द कळा बघा आता, की चांदण्याच्या मोहराने रात्र केव्हा दाटली, काजळी काळ्या ढगांनी हाक केव्हा घातली, मी स्वरांच्या लोचनांनी विश्व सारे पाहिले. क्या बात आहे. तू दिलेले गीत माझे आवडीने गायले, सौख्य माझे दुःख माझे सर्व माझ्या भावना. अच्छा. मोर स्वप्नांचे निळे अन विंधणाऱ्या वेदना, मी असे गीतांतुनी सर्वस्व माझे वाहिले, तू दिलेले गीत माझे आवडीने गायले. आणि शेवटी सर असं म्हणतात की संपता पूजा स्वरांची,
हात तू देशील का, संपता पूजा स्वरांची हात तू देशील का, दाटुनी काळोख येता तू घरी नेशील का, पूर्णतेसाठीच या मी सर्व काही साहिले, तू दिलेले गीत माझे आवडले. या गाण्याला तुम्ही ऐकले असेल असं वाटतं मला. श्रीनिवास खळेंनी संगीत दिलेलं आहे, अतिशय सुंदर संगीत दिलंय, आणि लता मंगेशकरांनी ती गायली आहे. ती काय आणखी पाहिजे? नाही, अगदी खरं आहे सर, की जसं आत्ता वैभवनी ती कविता गाणं होतं, पण ते काव्य वाचनाच्या रूपामध्ये त्यांनी सादर केलं. ही खरी तुमच्या शब्दांची कमी आहे, की कसंही केलं तर ते वाचता येतं, कसंही केलं तर ते सहज त्यांनी गाता येतं. ही शब्दांची खरी तुमची कमी आहे आणि ती तुम्ही मांडणी केली. पण वैभव सारख्या अशा अनेक आपण बघतोय तरुण कवी आहेत, गीतकार आहेत, यांच्या वाटचालीकडे बघताना आज काय वाटतंय की अजूनही गीतकार, अजूनही कवी तितक्याच ताकदीने मराठी शब्दांची हे फुलोरे घेऊन समोर यायला पाहिजे? प्रत्येक पिढीतले जे नवे कलावंत येतात, ते त्यांना स्वतःचं असं काहीतरी सांगायचं असतंच. नुसतं सांगायचं असतं नव्हे, त्यांचा स्वतःचा म्हणून आवाज असतो. काय बात आहे. त्यामुळे सुरुवातीला लिहिताना आपल्या अगोदरच्या प्रसिद्ध कवींचं, सिनियर पोएट्सचं, त्यांच्यावर थोडी छाप असते. त्या कारण एकदम काही माणूस भाषा बोलायला शिकत नाही ना, ऐकूनच भाषा बोलायला शिकतो, तसं कवितेच आहे. पण ते काही दिवस थोडं सोडून द्या, ते संपल्यानंतर ते आपला आवाज, आपला सूर आणि आपलं खोल अनुभव घेऊन तुमच्या समोर येतात. आणि तुम्हाला कळतं हे, ते त्यांचं गाणं ऐकताना कळतं आपल्याला की प्रत्येक पिढीत हे नवे नवे कलावंत येतात. आम्ही सुद्धा, मी करंदीकर काय, बापट काय, यांच्यात बोरकर, कुसुमाग्रज, अनिल, हे सगळे सिनियर पोर्ट, याच्या नंतरच आम्ही आलो ना. बापटांचा आणि विंदांचा उल्लेख केला, काव्य वाचनाचे कार्यक्रम तुम्ही तिघ एकत्र करायचे, हो, त्यातल्या काय आठवणी होत्या? एक, आज इतका पद्मभूषण सारखा सर्वोच्च सन्मान आपल्याला मिळाल्यानंतर या दोन जीवलग मित्रांची आठवण तुम्हाला कशी येते? बापट, करंदीकर आणि मी यांनी एकमेकांना इतका जीव लावला की ते सख्खी भावंड आमची नामी नव्हतो असं वाटायचंच नाही, असं मानायला मन तयार होत नाही. कधीही आम्ही इतक्या वर्षात आम्ही गावोगाव फिरलो, पण कधी आमच्यात भांडण किंवा असे स्पर्धेचा हेवा वगैरे असतो असं निर्माण झालं नाही. याचं एक महत्वाचं कारण मी आपल्याला सांगतो. काय होतं की आम्ही तिघही एकत्र कविता वाचायचो स्टेजवर, प्लॅटफॉर्म. आता आम्ही कविता वाचत असताना स्पर्धेचा प्रश्नच नव्हता. कारण सांगतो, याचं कारण असं की माझी कविता वाचण्याची अगदी वेगळी पद्धत, त्याच्यापेक्षा करंदीकरची अगदी वेगळी पद्धत, आणि बापटाची तर त्याहून आणखी वेगळी पद्धत. या निमित्तानं त्या दोघांपैकी एकाची कुठली कविता आठवते तुम्हाला, दोन ओळी त्यांच्या? आता बापटाची अत्यंत लोकप्रिय कविता होती दख्खनची राणी, दख्खन राणीच्या, आणि तो अगदी स्टाईल त्या आघाडीने वाचायचा. दख्खन राणीच्या बसून खुशीत शेकडो पिले ही चालली खुशीत. आणि लोक नुसते इतके खुश पाहिजे. आणि करंदीकरची त्यावेळी अत्यंत लोकप्रिय कविता होती म्हणजे, आणि वेगळी कविता ती ह्या धोंडा नावी. ब्रेक घ्यायचा मला, पण ब्रेकवर जाताना या आठवणीविषयी मला थोडंसं सांगायचं आहे. पाडगावकरांनी आपल्या कवितेतनं काय दिलं तर तुमचं आमचं बालपण दिलं. पाडगावकरांनी आपल्या कवितेतनं काय दिलं, दोन तरुण मनांना जोडणारं प्रेम ह्या शब्दाची दोन अक्षरं दिली. पाडगावकरांनी आपल्याला काय दिलं, आई, बाप, भाऊ, बहीण आणि मूल यांच्यातलं वात्सल्य दिलं. तर हे खरं प्रेम पाडगावकरांच्या शब्दांमध्ये. ब्रेक घेऊन परत भेटू, पहा फक्त आई गेलो. ब्रेक नंतर तुमचं सगळ्यांचं स्वागत. आपण शेवटच्या भागात या कार्यक्रमाच्या आहोत. वैभव, मला तुझ्यापासून याच्यात सुरुवात करायची आहे. कारण पाडगावकरांच्या कविता आपण ऐकतोय, पाडगावकरांनी लिहिलेल्या कविता आपण सादर करतोय आणि त्याच्यातला आनंद आपण घेतोय. पण एक कवी म्हणून, एक गीतकार म्हणून सरांच्या या कवितेविषयी तू बोललाच आहेस,
पण सरांवरती देखील तू एक वेगळी कविता केली आहेस या पुरस्काराच्या निमित्तानं तुला. हा मी सरांवरती असं नाही पण सरांना ज्या दिवशी पुरस्कार सादर जाहीर झाला हा तेव्हा मी ती माझ्या एका कार्यक्रमात सादर केली सरांची आठवण म्हणून. कारण सरांनी सरांच्या लिखाणांनी आम्हाला बरंच काही दिलेलं आहे. तुम्ही जसं सर म्हणतात की पूर्वसुरींकडनं शिकत शिकतच तुम्ही तुमची अशी एक स्वतःची शैली निर्माण करता, तर आत्ता सरांना भेटल्यानंतर सुद्धा मला त्या कवितेचं महत्त्व आणखीन जाणवतं की ती कविता अशी आहे सर की कुठूनही तरंगत येतं एक नातं आपल्यातल्या कस्तुरीचा पत्ता देऊन जातं. म्हणजे ह्यांच्या कविता वाचून आम्हाला कदाचित आपल्यात असं काही असू शकतं हे कळलं अशा पद्धत हा की कुठूनही तरंगत येतं एक नातं आपल्यातल्या कस्तुरीचा पत्ता देऊन जातं. तुमच्या बाबतीत सुद्धा असं घडलंय का हो कधी, आलाय का हो गंध काही उमळण्याही आधी. कधी शेजाऱ्याच्या घरी घमघमते कॉफी, अरोमाने खुश होऊन गुणगुणतो रफी. शेजाऱ्याच्या की शेजारणीच्या? क्या बात आहे. मी आडून म्हणतो इतकंच, ते शेजाऱ्याच्याच आहे. इथे तुमच्या चष्म्यावर साठत जाते वाफ, दिसेनासी होती आजवरचे शिव्याशाप. क्या बात आहे. बिल्डिंग भर दरवळतो पूर्वीचा जिव्हाळा, मने होती पाण्यापरी आणि दोस्ती वाळा. तुमच्या बाबतीत सुद्धा असं घडलंय का हो कधी, गेलायत का हो मित्राच्या घरी अगदी जाण्याच्याही आधी. अशा पद्धतीच्या कविता लिहिण्याचा आम्हाला जी समज पडगावकर सरांनी दिली त्याबद्दल मात्र आम्ही कायम यांचे ऋणी असणार आहोत. हे अगदी खरं आहे. आपणच काय आपल्या सगळ्या पुढच्या पिढ्या देखील पडगावकर सरांच्या या शब्दांचे ऋणी असणार आहेत, कारण त्याच्यातनं आपल्याला जगणं त्यांनी शिकवलंय, कारण प्रेम करणं त्यातनं शिकवलंय आणि बालपणामध्ये अवखळ असं खेळणं देखील आपल्याला शिकवलंय. सर ज्या पद्धतीने आपण कविता वैभवकडनं ऐकतोय किंबहुना तुमच्याकडनं त्याचा अनुभव आम्ही समजून घेतोय, पण आजही वयाच्या 84 वर्षी तुम्ही सकाळी रोज उठलं की कागद आणि पेन घेऊन बसता, नवी कविता कधी या कागदातनं बाहेर आली, नवी कविता त्या पेनातनं शब्द कधी बाहेर आले? नाही, कविता तशी बैठक मारून नाही करत. इतर काही लेखन असेल, भाषांतर म्हणा किंवा आणखी काही, तर बैठक मारून शिस्तीने करता येतं. पण कविता आता मी 8 ते 9 बसून लिहून काढत असं होत नाही. कविता जाता पहिल्यांदा एक मनामध्ये एक ओळ येते, काहीतरी एक काहीतरी ओळ येते. मग आपण एखाद्या माणसाचं बोट धरून त्याच्याबरोबर चालत जावं कुठेतरी मुक्काम आला, तसं ते कवितेच्या एका ओळीचं बोट धरून तुम्ही सगळ्या कवितेचा मुक्काम पार करता असं होतं ते. पण सर मला तुम्हाला विचारायचं आहे की अगदी अलीकडची तुम्ही कविता साधारण कधी लिहिलीत? म्हणजे अगदी अलीकडची कविता, पण ती आता मला म्हणून दाखवतो नाही, पण असं बघून ओळ मिळाली आणि हरखून जातो माणूस. कालच लिहिली. म्हणजे कालच लिहिलेली असल्यामुळे ती लिहून काढलेली आहे, पण माझा पहिला ड्राफ्ट आहे तो. माझा एक लिहिण्याची माझी वैयक्तिक पद्धत अशी आहे की पहिल्यांदा मला जेव्हा कविता सुचते तेव्हा मी ती जसं येईल तशी लिहितो. मी विचार हे काही ही ओळ पाहिजे का, ती ओळ नको का, बुद्धीने कसलाही विचार करत नाही, इट जस्ट कम्स तशी लिहितो. ती एकदा पहिला ड्राफ्ट असा लिहून झाल्यानंतर मग मात्र मी ते वाचतो. मग मला वाटतं हिला ही ओळ बरोबर नाही आहे, ती पुन्हा पाहिजे, तिथे काम करतो. असं करत करत शब्द बदलतो काय असेल, पण ते दुसऱ्यापासून पहिलं जे आहे ते जसं येईल तसं करतो. ही माझी एक लिहिण्याची पद्धत आहे. आता या निमित्तानं कुठली एखादी कविता या कार्यक्रमात तुम्ही? ही जरा एक वेगळी कविता आहे, वाचू ना. हो, या कवितेचं नाव आहे, ही माझी कविता माणसांच्या माणसांसाठी हा जो कविता संग्रह आहे त्यातली पहिलीच कविता आहे. गाणं माणसांचं माणसांसाठी. मी गाणं गातोय, ऐकताय ना, मी गाणं गातोय. अहो कानवाले, अहो ध्यानवाले, अहो गल्लीच्या नाक्यावरचे पानवाले, कोणी असो, पिशवी असो की गोणी असो, शेजार असो की बाजार असो, माणसांचं गाणं गातोय. अहो मी गाणं गातोय, ऐकताय ना, मी गाणं गातोय. क्या बात आहे. माझी माणसं आहेत सगळी, माझी माणसं आहे ज्यांच्यासाठी मी गाणं गातोय, ज्यांच्या वरचं मी गाणं गातोय. माझी माणसं आहेत सगळी, माझी माणसं आहेत.
उपाशी रोडकी माणसं, तापल्या उन्हात बोडकी माणसं, रडकी माणसं, चिडकी माणसं, भ्याली माणसं, प्याली माणसं, नियतीने उकिरड्यावर टाकलेली माणसं, देवळांपुढे रांगा लावून वाकलेली माणसं, मांडव घालून मेजवानी झोडणारी माणसं, मैदानावर गर्दी समोर डरकाळ्या फोडणारी माणसं, काही माणसं प्यादी असतात, काही माणसं कंटाळवाणी यादी असतात. टाचे खाली बांगड्यासारखी फुटणारी माणसं, टाचे खाली बांगड्यांसारखी फुटणारी माणसं, तरीही राखेतून उठणारी माणसं, तरीही राखेतून उठणारी माणसं माझी माणसं आहेत, सगळी माझी माणसं आहेत. त्यांचंच गाणं गातोय, ऐकताय ना, मी गाणं गातोय. बागेतल्या बाकड्यावर एकटं एकटं कोण रडतंय, बागेतल्या बाकड्यावर एकटं एकटं कोण रडतंय, गळ्यापर्यंत पाणी आलंय, श्वास कोंडून कोण बुडतंय, टॅहो टॅहो कोण आलं, जयराम जयराम कोण गेलं, सगळं सगळं बघतोय मी, सगळं सगळं जगतोय मी. या बघण्याचं, या जगण्याचं गाणं गातोय, ऐकताय ना, मी गाणं गातोय. वीज झेलून घेणाऱ्या छातीतून शब्द येतात माणसासाठी, रुजू आल्या मातीतून शब्द येतात माणसासाठी, निष्पाप हसत शब्द येतात माणसासाठी, अश्रू पुसत शब्द येतात माणसासाठी, माणसावर विश्वास ठेवून शब्द येतात माणसासाठी. या शब्दांचं विश्वासाचं गाणं गातोय, ऐकताय ना, मी गाणं गातोय. मला एक फार योगायोगाचं आत्ता या क्षणी विलक्षण आश्चर्य वाटलं. यात या कवितेत एक ही ओळ, ही कविता जी आहे, या ओळीत, या कवितेची मी एक ओळ अशी वाचलेली आहे बघा. बागेतल्या बाकड्यावर एकटं एकटं कोण रडतंय, अक्षरशः आता आपण ज्या बागेत बसलो तिथल्या एका बाकड्यावर बसून एक बाई रडताना मी पाहिलेली आहे. आणि तिचंच ही प्रतिमा जी आहे या कवितेत ती आलेली आहे. आणि त्याच बागेत बसून मी आता कविता म्हणतोय. आणि त्या योगायोग आहे तिच्यावरची, मी काय योग, तिच्यावरची ओळ काय योगायोग आहे. म्हणजे हा कार्यक्रम मला संपवायचा आहे, पण थोडक्यात पाडगावकर सरांच्या कवितांविषयी वारंवार निवेदनामध्ये प्रत्येक निवेदकाला कवितेची जोड लागते आणि शब्दांची संपदा लागते, तू काय सांगशील? त्यांचाही शब्दांचा आधार घेतल्याशिवाय पर्याय राहत नाही, पण खूप कृतज्ञ आहोत बस. इतके त्यांचे अनंत उपकार आहेत, इतक्या सहज साध्या सोप्या भाषेमध्ये त्यांनी कविता लिहून ठेवलेल्या आहेत की गाणं इतर कोणाचंही असू दे, पण त्याला पाडगावकर सरांची कविता कनेक्ट केली की सगळं वातावरणच बदलून जातं. आणि हे अनुभव गेले 10-12 वर्ष आम्ही घेतोय, गाणाऱ्यांवरती, संगीतकारांवरती, आमच्यासारख्या निवेदकांवरती आणि ऐकणाऱ्यांवरती खूप मोठं ऋण, लिहिणाऱ्यांवरती. पाडगावकर सरांचं फार मोठं ऋण आमच्यावरती आहे, आपल्या सगळ्यांवरतीच आहे खरं तर. आणि या सगळ्या कार्यक्रमात तुम्ही दोघंही सहभागी झालात. सर, तुम्हाला पुढच्या दीर्घायुष्यासाठी आमच्या खूप शुभेच्छा. तुमच्याकडचे शब्द आमच्यापर्यंत असेच आमच्या वैभवामध्ये भर पाडत राहो हीच इच्छा. या कार्यक्रमात सहभागी झालात, धन्यवाद. पण जाता जाता मला सरांचीच एक कविता या कार्यक्रमात सादर करायची आहे, कारण या संपूर्ण कार्यक्रमाचं हे खरं समर्पक सारांश असेल. हे गाणं मी तुझ्याकडून शिकलो, ही कविता मला तुमची इथं सादर करायची आहे. हे गाणं मी तुझ्याकडून शिकलो, आपलं जे असतं ते आपलं असतं, आपलं जे नसतं ते आपलं नसतं, हसत डोळे पुसून आतून फळासारखा पिकलो. क्या बात आहे, हसत डोळे पुसून आतून फळासारखा पिकलो, हे गाणं मी तुझ्याकडून शिकलो. सर पुढे म्हणतात, आलेला मोहर, आलेला मोहर कधी जळून जातो, फुलांचा बहर कधी गळून जातो, पुन्हा प्रवास सुरू केला चालून जरी थकलो, हे गाणं मी तुझ्याकडून शिकलो. हेच शब्द
या शब्दांमागची भाव आणि या शब्दांमागची प्रेरणा आपल्याला अशीच पुढे नेत राहणार आहे. त्यामुळे पाडगावकर सरांचे शब्द हे अजरामर असतील आणि या पुढच्या पिढीला ते निश्चित प्रेरणादायी असतील. अजितच थांबू, महाभक्त आई बी लोकमत.